विपिन भाईचा व्हिडिओ पाहता भाई, कारण टाइमपास नव्हता याच्याकरता नाही. हे बहुत एंटरटेनमेंट बहुत खतरनाक करते साले, बहुत खतरनाक माणसं आहे, बहुत कार्टून भी आहे. डॉक्युमेंटसाठी बहुत झमेले लागले भाई. इनमिन 4 डॉक्युमेंट होते देऊन आयट्यामध्ये एक डोअरचं काम चालू आहे भाई. हे काल काही कंप्लीट झालं होतं वाटते, नाही तिकडचं इनकम्प्लीट आहे त्या डोअरचं. आता इकडचं लॉक लावणं चालू आहे. पोचलो आहे आणि भाई पहिला आता TC काढून घेतो. झालं TCचं काम आपलं. तर TC भेटत नाही की इकून मी डॉक्युमेंट्स वगैरेवर पूर्ण सायन्स वगैरे घेतली आहे, पहिलंच घेतली कालच. आता बघू TC भेटते का नाही तर नाही. वाले टेबलवर नाही थे वाली हो का मॅडम? हां याची आहे म्हणते ते मॅडम. ही आल्यावर मग TC भेटेल आपल्याला. तर चला भाई, हे असा काही एरिया आहे ऑफिसवाला. मालूम है तेरे बाप को मत सिखा चल. आज वगैरे तेवढा काही माहोल नाही भाई. आता बघू. हे नॉर्मली जसा रेग्युलरली आयट्या देतो थांब थोडा एक मिनिट. जसं रेग्युलरली आयट्या देतो बसतो जातो तसं आजचा दिवस पण आहे. सर वगैरे आला नाही, 1 वाजता येणार आहे म्हणते. काय होते माहित नाही, तसे सरचे जाऊ भोकात. तर आता सध्या आपण आहो आपल्या गाडीमध्ये तिकडे बसायला बहुत तराश येते मले. तर म्हणून इकडे सीट वीट लागून आहे. हे थोडं असं आरामानं बसतं आहे, ते खतरनाक. तर बसून भाई इकडे पाय वाय ठेवत असतो, पण ते साली इकडची किरपादे मास्तर आहे, ते बोंबलते म्हणून नाही पाय वगैरे मी ठेवत नाही असे वरतं. पण थोडे नॉर्मली ठेवून देतो, काही विषय नाही. आणि आपले सब इकडे मित्र लोक आहे. 1 2 3 हात तर हलवा बे साला बे, जिवंत आहे म्हणून सांगत जाईल ना लाईन पे. तर विपिन भाईचा व्हिडिओ पाहता भाई, कारण टाइमपास नव्हता याच्याकरता नाही. हे बहुत एंटरटेनमेंट बहुत खतरनाक करते साले, बहुत खतरनाक माणसं आहे, बहुत कार्टून भी आहे, बहुत माहीत असेल सर्वाले. तर 1:03 झाले आणि रोजच्या सारखं इकडं पुट्टायचं जेवण वगैरे चालू आहे. म्हणजे आजचे ना तेवढा काहीच म्हणून सध्या इकडं तिकडं टाइमपास चालू आहे. तर पाहतो आता इथून थोड्या हलक्या हातानं पोरून जातो घराकडं निघतो भाई, कारण आज काही माहोल होणारच नाही त्यात असं वाटत आहे. तर बघू आता काय विषय आहे. तर मगापासून विषयच करतो, पण विषय काही जमत नाही बरोबर. तर जास्त दिवस काय आहे आपल्याकडं राहिले पण नाही, म्हणजे आयट्यामध्ये थोडेफार दिवस आहे. तर माहोल करून टाकावं म्हणलं, म्हणून मी घरी जायची बी इच्छा नव्हता. मग कारण आता जर मी घरी जाईन नंतर काही दिवसांमध्ये आठवण येईल भाई आपण आयट्यातून त्या दिवशी आपण माहोल नाही केला म्हणून. अरे कहना क्या चाहते हो? असं बी आहे, घरी बी जाऊशा वाटत आहे आणि इथं बी राहूशा वाटतं. का करावं काही समजत नाही. तर काही विषय नाही. आहो सध्या हिंडत फिरत कुछ भी TC येणार आज. चल तर भाई TCचं काम करून येतो. TC वगैरे मी काही घेतली नाही. अबे थांब ना यार, माझला का साल्या. तर TC वगैरे घेऊन येतो. मगा गेलो होतो भाई TC आणण्यासाठी, पण TC भेटले नाही. ते मॅडम नव्हती. 2 वेळा जाऊन आला. तर 3री वेळ चाललो आहे का पाहतो. अरे मामा ना आपल्यासोबत पार्टनर आहे पुन्हा एक, याची बी TC काढायची आहे. TC डॉक्युमेंट वगैरे सगळंच घेऊन घेतो. आता काय विषय आहे. तर इकडे चड्डी वगैरे फाटली तर इकडे शिवाली घेऊन यायचं. इकडं बड़ा हरामी हो बेटा. का म्हणते का शिवण क्लास वाला ट्रेड आहे. आमचं ऑफिस आहे इकडं. का म्हणलं ऑफिस आहे इकडं. हा सांग. इकडं आमचं ऑफिस आहे. बस झालं. हा गेला बाबा. आलो त्या ऑफिसकडं. TC भेटते त्या आचार्य ऑफिस आहे हे वालं. सांगच चालले आलो. तो दिमाग खराब करू. कोडा का तसं ना माहित ना मला. डॉक्युमेंटसाठी बहुत झमेले लागले भाई. इनमिन 4 डॉक्युमेंट होते देऊन आयट्यामध्ये. एक कास्ट, नॉन क्रिमिनल, TC आणि मार्कशीट 10वीची. तर याच्यासाठी 4-5 वेळा चक्र मारलो भाई. आत्ता 6व्या-7वी वेळ आमचं काम कंप्लीट झालं. आयट्यामध्ये आपला संबंध काही नाही राहिला आता भाई. संपला विषय ITIचा. भाईले फोन लावून पाहतो आपली गाडी कुठं जाऊन आहे तर.
आता तसं तर बोर मारता आता TC हातात आली आपल्या. आता काही विषय नाही राहिला ITआतला. तर भाईले फोन टाकून देतोय कृष्णा भाईले का आपली गाडी आहे कुठं. दिसत बी नसेल, वाईट दिसते पूर्ण. कुठं आहे आता इकडे मी मुल्ले हा? मोल मोल का घेऊन गेला? काही नाही घेऊन गेलो रे. बाईक ना आलो, हा? बाईक ना आलो, बाईक ना ट्रिप ना? नाही. अच्छा ठीक आहे. मी बी येतो ITआतून घराकडं. हा? घराकडे येतो ITआतून. बरं बरं. तर ट्रिप वगैरे नाही म्हणते भाई. तर घरी जाऊन बी काही मतलब नाही, बाहेर तर जायला भेटत नाही, घरीच राहा लागन. तर मग आता इथंच थांबायचं थोड्या मान. आता कवरिक थांबवते का माहीत नाही. तो एवढंच का बे, पुन्हा इकडं होते ना. इकडे आपला कालचा माहोल बघत आहो. म्हणजे मीनच व्लॉग नाही बघितलं भाई, मीच बनवला. मीच नाही बघितलं कारण याले एडिट करायसाठी भाई मला रात्रीचे 12 वाजले होते. तर बघत आहो भाई. तर हा व्लॉग आहे टोटल 15 मिनिटात. नसन बघला तर का पाहायचा, जाऊन पहा. भाड्याचे पैसे मी देतो तिथवर याचे ब्लॉग पाहायचे. तर दोघं जण भाई एन्जॉय करत आहो. डोअरचं काम चालू आहे भाई. हे काल काही कम्प्लीट झालं होतं वाटते. नाही, तिकडचं इनकम्प्लीट आहे त्या डोअरचं. आता इकडचं लॉक लावणं चालू आहे इथलं. तर तेच करत आहे. आणि घरी जायचा विचार होता पण नाही गेलो भाई. आता थोडा माहोल करू येतं. इकडून जाऊन बघतो का विषय आहे तर ना. इकडून बी काय दिसत नाही. तर काम चालू आहे यायचं. नाही हा फालतूचे काम करताय कडी ह्याच्या. जेब में था चिल्लर, साथ वाले किल्लर, काम करे कांड वाले, लाइव बेड़ा थ्रिलर, घूमे फिरे बस्ती में दिन रात मस्ती में, फिर भी काम किया बेटा, खड़ा किया पिल्लर. बड़ा हुआ बड़ी सोच तो बना ले, तेरे आसपास चुगलखोर दोस्त तो बना ले, पागल बना. मी आजचा व्लॉग इथे सेंड करतो. हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही काही करत नाही, बोलून काही मतलब नाही. तर जाऊ द्या, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खतरनाक.